सामाजिक सांस्कृतिक आणि राजकीय विश्वातील प्रत्येक घटनेची बातमी पाहण्यासाठी न्यूज 24 सह्याद्रीला आजच सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। नमस्कार, मी प्रियंका, आपण पाहताय न्यूज 24 सह्याद्री। पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी जिल्ह्याच्या खबरबातमध्ये। वनकर्मचारी अशोक घुले यांनी थेट बिबट्याच्या बछड्याला पाणी पाजलं आहे। सध्या कडक उन्हाळा सुरू असून बिबट्याचा बछडाही पाण्यावाचून व्याकुळ झाला होता। हीच बाब लक्षात घेऊन वनकर्मचारी घुले यांनी या बछड्याला पाणी पाजले। सोशल मीडियावर बिबट्याच्या बछड्याला त्यांचा पाणी पाजतानाचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे। रविवारी रात्री ऊसतोड कामगार रंगनाथ सुरोसे हे सोनई साखर कारखान्यावरून आपल्या गावी म्हणजेच अर्धपिंपरी तालुका गेवराईकडे जात असताना शेवगाव तालुक्यातील बाभुळगाव फाट्यावर तीन तरुणांनी त्यांची गाडी अडवली आणि त्यांचा मोबाईल हिसकावून घेत त्यांना बळजबरीने कच्च्या रस्त्याने 2 किलोमीटरवरती सोडण्यात आलंय। तसेच त्यांच्याकडील गाडी चोरट्यांनी हिसकावून घेत पोबारा केलाय। त्या संदर्भातील तक्रार त्यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे। निघती शेवाची पुढं ती एक टाकी आहे पाण्याची, तिथून तिघा जणांनी गाडी लुटून घेतली। 10 वाजले। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासंबंधी आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी अभिनेत्री केतकी चितळेच्या विरोधात नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। पारनेर पोलीस ठाण्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि शिवप्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजीव भोर यांनी फिर्याद नोंदवली आहे। त्यानुसार पोलिसांनी चितळे विरुद्ध कलम 153 नुसार बदनामी केल्याच्या कलमानुसार गुन्हा दाखल केलाय। केतकी चितळे ही एक सराईत सायबर गुन्हेगार आहे आणि ती व तिचे साथीदार विचारपूर्वक जाणीवपूर्वक ब्राह्मणेतर समाजाच्या भावना दुखून ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्यामध्ये सातत्याने जाती आणि धार्मिक वाद निर्माण करत आहेत, त्यामुळे या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी भोर यांनी फिर्यादीत केली आहे। जामखेड पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांसाठी बांधण्यात येणाऱ्या निवासस्थानाचा भूमिपूजन सोहळा आज आमदार रोहित पवारांच्या हस्ते संपन्न झालाय। यावेळी सामान्य लोकांसाठी गरिबांना मदत करण्यासाठी माझा अधिकाऱ्यांवर आदरयुक्त दबाव आहे, त्यामुळेच कर्जत जामखेडमध्ये विकासाची गंगा आली आहे। घरकुल योजनेमध्ये जामखेड तालुका नाशिक विभागात दुसऱ्या क्रमांकावर आहे। गरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी माझा हट्ट असतो असं प्रतिपादन आमदार रोहित पवारांनी केलंय। या कार्यक्रमाला तहसीलदार योगेश चंद्रे, गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजय कांबळे, महिला व बालकल्याण अधिकारी ज्योती बेल्लेकर यांसह अनेक जण उपस्थित होते। मग सामान्य लोकांची जर कामं करायची असतील तर अधिकाऱ्यांवर दबाव ठेवला पाहिजे की नाही ठेवला पाहिजे? तर अशा पद्धतीने आपण इथे असणाऱ्या गरीब जनतेला मदत करण्यासाठी अधिकाऱ्यांवर आपण दबाव ठेवतोच, पण तो आदरयुक्त दबाव असतो। मागच्या 2.5 वर्षापासून दादांचा कामाचा झपाटा एवढा आहे की अधिकाऱ्यांनाही तेवढं कामाचं स्पीड ठेवावं लागतं। त्याच्यामध्ये काम करत असताना अधिकाऱ्यांच्याकडून काम करून घेणारे अनेक लोकप्रतिनिधी आहेत, परंतु काम करत असताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना त्या पद्धतीच्या सोयीसुविधा मिळाव्या, त्यांच्या अडचणी सुटाव्या असा विचार करणारे लोकप्रतिनिधी मात्र हाताच्या बोटावर मोजणे इतकेच असतील। नगर तालुक्यातील वाळकी शिवारात वाळकी ते वडगाव तांदळी रोडवर कार चालकाला मोटार सायकल आडवी लावून भर दिवसा लुटण्याचा प्रयत्न रविवारी दुपारी 3:30 घडलाय। याबाबत सचिन शिंदे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे। शिंदे हे आपल्या मित्रांसोबत कामानिमित्त वडगाव तांदळी येथे कारमधून गेले होते। पुन्हा आरणगावकडे परतत असताना मोटार सायकलवर आलेल्या दोघा जणांनी त्यांच्या कारला मोटार सायकल आडवी लावून त्यांना थांबवलं व त्यांच्याशी झटापट करून त्यांच्या खिशातून पैसे हिसकावण्याचा प्रयत्न केलाय। यावेळी शिंदे व त्यांच्या मित्रांनी जोरदार प्रतिकार केला। त्या ठिकाणी सापडलेल्या आधार कार्डवरून आरोपींची नावं समजली असून त्यामध्ये विकास रणसिंग आणि अमल घोंगडे यांची नावं समोर आली आहेत। जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती। रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, न्यूज 24 सह्याद्री। विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत, पाहूयात पुढील बातम्या। कोपरगाव तालुक्यातील गोदावरीच्या डाव्या आणि उजव्या कालव्यावरील सिंचन क्षेत्र उद्ध्वस्त झालं असून पिण्याच्या पाण्यालाही याची झळ बसत आहे।
पाटबंधारे विभागाकडून माहितीच्या अधिकारात काही शेतकऱ्यांनी माहिती घेतली असता नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून येवला तालुक्यातील 40 गावांना पिण्याच्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेसाठी 2.68 दशलक्ष घनमीटर पाणी हे दारणा धरणातून मंजूर करण्यात आलेलं आहे। मग त्यावर आपले आमदार गप्प का आहेत, ते आपल्या तालुक्याचे प्रतिनिधित्व करत आहेत, मग त्यांनी शेतकऱ्यांच्या शेती सिंचनाचा विचार का केला नाही असा सवाल भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी संजीवनी येथे आयोजित केलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केलाय। गेल्या 3 वर्षामध्ये आदरणीय कोल्हेसाहेब आमदार असताना आम्ही कितीतरी वेळा पाठपुरावा केला, बोगट्यापर्यंत ते पाणी उन्हाळ्या एप्रिलमध्ये बोगट्यापर्यंत येतं, बोगट्याची यात फार मोठी यात्रा असते आमच्या भागातली, आणि त्या बोगट्यापर्यंत पाणी येतं तर दरवेळेस भांडून भांडून आम्ही ते पाणी गोदेगाव आप्पेगावपर्यंत कोळ नदीमध्ये ते पाणी येत होतं, आणि जे आमचे सावळगाव असेल, शिरजगाव असेल, तिळवणी असेल, आप्पेगाव असेल, गोदेगाव असेल, या गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमचा नेहमी सुटत होता। पण गेले 3 वर्षापासून काय झालं मला माहीत नाही, पण पालखेडचं पाणी बोगट्याच्या खाली येत नाही, मग त्यावेळेस येत होतं आणि आज का येत नाही हे आम्हाला पडलेला प्रश्न आहे। अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी कांद्याचे भाव कमी होत असल्याने चिंतेच्या गर्तेत सापडले आहेत। अशातच विक्रीसाठी आणलेला कांदा नाकारण्यात आल्याने एका शेतकऱ्याने श्रीरामपूरमध्ये आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केलाय। रविवारी गुजरवाडी येथील शेतकरी भरत जाधव यांनी आपला कांदा उपबाजारात विक्रीसाठी आणला होता। त्याने 3 आडत्यांकडे कांदा विक्रीस लावला होता। कांद्याच्या लिलावासाठी तो आणला होता। लिलावाचा अधिकृत दिवस नसल्याने त्याच्या नेहमीच्या आडतीवर वकलातील कांदा गोणी फोडली असता तो माल नो बीड झालाय। बाकीच्या आडतीवरील लिलाव मंगळवारी होणार होते, मात्र एका आडतीवरील कांदा नो बीड झाल्याने हतबल होऊन जाधव यांनी काही वेळाने विषारी पदार्थाची बाटली आणून उपबाजारात विषारी पदार्थ प्राशन केले। बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने जाधव यांना श्रीरामपूर येथील साखर कामगार रुग्णालयामध्ये दाखल केलं असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत। संगमनेर तालुक्यातील बोटा इथे शनिवारी सायंकाळी 4 दरम्यान शेतीच्या वादातून 2 गटात वाद होऊन हाणामारी झाल्याची घटना घडली आहे। या प्रकरणी दोन्ही गटांनी दिलेल्या परस्पर विरोधी तक्रारीवरून घारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेत। या प्रकरणी हिराबाई काळे यांनी फिर्याद दिली आहे। हिराबाई काळे व त्यांचा मुलगा निलेश काळे हे त्यांनी विकत घेतलेल्या शेतामध्ये गेले असता तिथं निवृत्ती शेळके, संभाजी शेळके आणि राहुल शेळके आले आणि शेती आमची आहे, तुम्ही या शेतात यायचं नाही असं म्हणत दोघांना शिवीगाळ करून धक्काबुक्की करत काठीने मारहाण करून दमदाटी केली आहे असं या फिर्यादीत म्हटलं आहे। या प्रकरणी 3 जणांवर घारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय। महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्ताचं कुलदैवत आणि श्रद्धास्थान असलेलं पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान इथे वैशाख पौर्णिमा उत्सव आज मोठ्या उत्साहात आणि भाविक भक्तांच्या गर्दीत संपन्न झालाय। पौर्णिमेच्या पर्व काळात सकाळी 6 श्री खंडोबा मंगल स्नान पूजा संपन्न झाल्यानंतर सकाळी 7 अभिषेक पूजा, महाआरती, मयूर कनिंगध्वज व सौ अश्विनी कनिंगध्वज आणि श्री शिवाजी गायकर व सौ श्यामा गायकर यांच्या हस्ते संपन्न झाली आहे। नंतर भाविक भक्तांसाठी दर्शन खुलं झालं। सकाळी 9:30 खंडोबा पालखीतून उत्सव मूर्तीची मंदिर प्रदक्षिणा मिरवणूक लेझीम आणि ढोलाच्या निनादामध्ये निघाली होती। पालखीपुढे भाविक भक्त ओलांडा दर्शन घेऊन कृतार्थ पावत होते। राज्याचे पर्यावरण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, सार्वजनिक बांधकाम, संसदीय कार्य राज्यमंत्री संजय बनसोडे यांनी शिर्डीला येत मनोभावे साईंचं दर्शन घेतलं आहे। त्यांच्यासोबत ऊर्जा राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे, साईबाबा संस्थांचे अध्यक्ष आशुतोष काळे, साई संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री बाणायत यांसह संस्थांचे विश्वस्त उपस्थित होते। साईबाबांचं दर्शन घेऊन मन अतिशय प्रसन्न झालं असून या राज्यामध्ये जे खालच्या पातळीचं राजकारण सुरू आहे, जातीजातीमध्ये विष पेरण्याचं काम जी मंडळी करत आहेत ते थांबलं पाहिजे आणि सगळ्यांवर सारखा आशीर्वाद कायम राहावा अशी प्रार्थना साईंच्या चरणी केल्याचं सांगत भोंगे मास्टर सभा यांच्याकडे लक्ष न देता जनतेला न्याय कसा देता येईल याचा विचार करायला हवा असं संजय बनसोडे यांनी यावेळी म्हटलं आहे। या बातमीबरोबरच जिल्ह्याची खबर बातमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची, मात्र पाहत राहा News24 सह्याद्री। जिल्ह्याची खबर बात या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News24 सह्याद्री।